नमस्कार. आज आपण शिकणार आहोत काळ्या वाटाण्याची उसळ. आज दसरा आहे, या निमित्ताने प्रत्येकाच्या घरात नैवेद्य देण्यात येतो. तर काळ्या वाटाण्याची उसळ ही मोस्टली आपण बनवतोच. तर बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य. मी इथे काळ्या वाटाणे घेतलेले आहेत. हे थोडेसे मी 3-4 वाट्या शिजवून घेतलेले आहे. हे बघा, कुकरला लावून घेतलं आहे. नंतर मी त्यातलेच थोडे वाटाणे मिक्सरला घेऊन त्यातलंच पाणी घेऊन मी त्याला एक मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. जास्त वाटायची नाही, पण थोडेसे असे जाडसर वाटायचे. हे केलं ना तर त्याने ती आमटी आपला किंवा सारा एक जाडसरपणा येतो आणि सगळं त्याच्यामध्ये मिक्स होतं ते ह्याच्यात. नंतर मी इथे घेतलेला आहे टोमॅटो घेतला एक चिरून. नंतर कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता मी इथे धुवून कापून घेतलेला आहे, कारण की मोठी मोठी कढीपत्त्याची पानं ही मोस्टली सगळे काढून टाकतात जेवणातून, म्हणून मी तो कापलेला आहे. नंतर कांदा घेतला आहे मोठा, कोथिंबीर घेतली आहे. नंतर इथे मसाले मी इथे काश्मीरी लाल मिर्च मसाला घेतला आहे. तो हा जास्त तिखट नसतो, पण ह्याला चांगला रंग येण्यासाठी उसळीला म्हणून हा मी एक वापरला इथे. नंतर हा आपला मालवणी मसाला घेतलेला आहे. नंतर धणे पावडर घेतली आहे आणि हा जिरा पावडर घेतली आहे आणि हे हळद घेतली आहे. हे इथे तेल घेतलं आहे मी आणि इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणारं मी इथे वाटण घेतलेलं आहे. आता बघूया आपण कसं करतात ते. प्रथम आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापू द्यायचं. त्यात आपण आता कढीपत्ता टाकूया. थोडीशी मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्याने थोडी जरा चव चांगली येते. कांदा टाकूया. चांगलं ढवळून घेऊया. लालसर होईपर्यंत कांदा परतायचा आहे. नंतर मी ह्याच्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. त्याच्यापेक्षा थोडंसं अजून नाही टाकते. आता हा मी कांदा शिजवून घेणार आहे. लालसर शिजणेपर्यंत, म्हणजे की हा कांदा जेव्हा तुम्ही चमच्याने त्याला दाबाल तर तो असं हे झाला पाहिजे, तुटला पाहिजे, एवढा त्याला शिजवायचं. मोस्टली मी त्याच्यासाठी झाकण ठेवते, जेणेकरून तो वाफेवर पटकन शिजेल. आता मी याच्यात मसाले ॲड करणार आहे. प्रथम मी ना इथे मसाले ॲड करायच्या अगोदर टोमॅटो ॲड करीन, की जेणेकरून ते मसाले माझे खाली कढईला लागणार नाही. आता मी याच्यावर मसाले टाकते. चांगले परतून घ्यायचे. आणि वाफ देण्याचं एक कारण असं की आपण जी आलं लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये टाकतो कांदा टाकताना, ती जर तुम्ही झाकण ठेवलं नाही तर ती खाली ना लागते कढईला आणि ती करपते. जर तुम्ही वाफ दिली ना झाकण ठेवून तर ती चांगली म्हणजे शिजते त्या कांद्यासोबत आणि ती वाया पण जाणार नाही. आता आपण ह्याच्यामध्ये काळे वाटाणे टाकायचे. कांदा चांगला झालाय तर मी ह्याच्यात काळ्या वाटाण्याचं पाणी आणि काळे वाटाणे टाकते. ही भाजी अतिशय चविष्ट लागते. आपण नैवेद्य ठेवताना डाळ वगैरे भरपूर गोडं जेवण होतं, त्याच्यामुळे मुलांना किंवा मोठ्यावण्णा पण ही भाजी खायला खूपच जास्त आवडते. जर अगदीच तुम्ही जास्त केली असेल आणि जर तुमची दुसऱ्या दिवशी उरली असेल तर तुम्ही मुलांना ह्याच्यामध्ये वड्याचे वडे जे असतात ना ते बनवून आणि ही भाजी
असे तुम्ही वडा आणि उसळ अशी देऊ शकता मुलांना. ट्राय करा, कारण की ही गोष्ट त्या मुलांना बरीच आवडेल. आपण नैवेद्याच्या वेळेला बटाट्याची भाजी पण बनवतो आणि ती कधी कधी राहते सुद्धा. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे वाटाणे आपण कुकरमधून शिजवून काढलेले, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे. आणि हे जे आपण जे वाटून घेतलेलं आहे हे आपण थोडीशी उकळी आल्यानंतर टाकायचं आणि नंतर वाटण टाकायचं आपण. तुम्ही आता बघत असाल कलर कसा मस्त लालसर आलेला आहे काश्मीरी चिली मसाल्याने. आपली वाटाणे उसळ झाली. आपण आता त्याच्यामध्ये वाटलेले थोडेसे वाटाण्याचे हे केले टाकले. झणझणीत अशी उसळ, एकदम मस्त त्याला कलर आलाय लाल लाल. बा, वडे आणि उसळ मस्त कॉम्बिनेशन बनणार आहे. किंवा तुम्ही पुऱ्या पण बनवू शकता, जशी त्यांची जशी आवड असेल तसं. आता आपण वाटण टाकणार आहोत. वाटण टाकल्यावर ही उसळ किंवा काहीही कुठलंही जास्त उकळवायचं नसतं. तो आपण शिजवलेलं आहेच. नीट बघूया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सांगायला विसरली मी, पण मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना जरा काळजी घ्यायची, कारण की एकतर जास्त तर होणारच नाही, पण कमी नक्की होईल. कारण की वाटण टाकल्यानंतर थोडंसं मीठ आपण जराशी अळणी लागते, त्यामुळे आधी आपण थोडंसं टाकून नंतर मग त्याच्यामध्ये मीठ आपण हे करायचं, ॲड करायचं. बघत असाल आता एकदम मस्त रंग आला आहे. अजून एक 2 मिनटं आपण त्याच्यावर एक उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करून. अशा प्रकारे तयार आहे आपलं काळ्या वाटाण्याची उसळ. तुम्ही नक्की बनवा आणि तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जेवणाचा आनंद घ्या.